आज आम्ही कुळता कढी करतासाठी या रेसिपी 4 जणांक पावता। कुळता सार करताना केरणाची कुळीत मस्त वेस्ट जाता, तशी आम्ही वाटून करतासाठी 1 कप कुळीतो 4 दुकून 6 घंटा उदकांतू तिम्मोका तिंबेलारी कुळीत वगीत सिचता। कुळीत तशी उदकांतू हालिताची वाणण काढका कुळीतान खंयचो पातोर असलारी त्या मुळांतू भरता। कुळीतू तिमची तितलेची उदक घालून घेवन कुकर धांगणीनी बिगल घालून घेवन मीडियम फ्लेमांतू 5 दुकून 6 बिगल घालून घेवका। कुकर प्रेशर गेल्यानंतर कुळीतू समज इतला की म्हणून एक चेक करेंती। कुकर तशिले कुळीत हांका दोन्ही भाग करतस, हे हांव किसमूर करतस आनी एक वांट्याचे सार करतस। कुळता कढीक एक तोपांतू कुळीत शिजलेलं उदक आणि 2 दवलो कुळीत घालून घेतस आणि 2 दवलं वाटू काढतस। वरल कुळीत हांगा किसमूर करूक एक बाउलान घालून घेतस। मिक्स इंतू एक तांबडे टोमॅटो, एक तर्ण मिरसांगी, 2 दवलो कुळीत आणि एक अर्ध कप उदक घालून घेवन ल्हानची वाटून घेवया। कुळता किसमूर एक सारो आणि पेस्ट किसमूर कशी करची म्हणून हांव नेक्स्ट रेसिपीन दाखयता। टोमॅटो मिरसांगी आणि कुळीत वाटिलाल पेस्ट हे तोपाक घालून घेवन सम मिक्स करून घेवया। रुचीक 1 टेबलस्पून मीठ, सना उज्जारी 5 मिनिट शिजोया। 2 टीस्पून चिंचा मौदा हे ऑप्शनल। आता फडनाक 2 टेबलस्पून तेल, 8 दुकून 10 चिंचिलाल्या लसूण तांबडे जावते भाजून घेवया आणि 1 सनाची सुकी मिरसांगी, 1/4 टीस्पून मिरसांगी पिठी वग्गी मिक्स करून घेवन घट्टी भंड दिवया। हांगा कुळता कढीक वाटिलाल दकून दटसाण येता, सुरेशिता ओटू बेस्ट कॉम्बिनेशन। आमगेल वीडियोस तुमका इष्ट जाल्यारी सब्सक्राइब करेंती आणि वीडियोस शेअर करेंती। थँक यू, बाय, टेक केअर।